नमस्कार मित्रांनो, एसओसी क्लासेस टेकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे क्लास 10 लेसन नंबर 5 दॅट इज द हीट आणि याचा पार्ट फर्स्ट आपल्याला बघायचा आहे. चला तर सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लाईक आणि शेअर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. आणि त्या अगोदर सर्वात महत्त्वाची एक बातमी म्हणजे नून अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फ्री लाईव्ह क्लासेस क्लास 9 to 12 साठी. ठीक आहे, क्लास 9 to 12 साठी सगळे फ्री क्लासेस घेऊन आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे क्लास 9 साठी रिव्हिजन. ठीक आहे, जे क्लास 9 आहे ना यासाठी रिव्हिजन आणि क्लास 10 साठी क्वेश्चन बँक आन्सर आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे नून अकॅडमीवर. त्यासाठी आत्ताच नून अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला बघूया. तर बघा तुम्हाला काय काय फ्री मिळणार आहे नून अकॅडमीवर. तर तुम्हाला डेली फ्री लाईव्ह क्लासेस मिळणार आहेत, फ्री नोट्स मिळणार आहेत, MCQ मिळणार आहेत, त्यानंतर MSCAT, नेट, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सर्व काही तुम्हाला नून अकॅडमीवर मिळणार आहे. आणि अनलिमिटेड डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा तुम्हाला असणार आहे. ठीक आहे, आता ज्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकाल, OTP मिळवाल, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सब्जेक्ट दिसतील. ठीक आहे, जे तुम्हाला सब्जेक्टचे व्हिडिओ पाहिजे, लेक्चर पाहिजे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, हे क्लिक केले. क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला जे कोणते शिक्षक तुम्हाला ते शिकवतात त्यांचे ग्रुप दिसतील. ठीक आहे, त्या ग्रुपला तुम्ही अशा प्रकारे जॉईन करू शकता. क्लिक करायचं आणि त्या ग्रुपला जॉईन करायचं. ठीक आहे, हे तर बघा ग्रुप आलेला आहे. ग्रुपला असं जॉईन करायचं. जॉईन केल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला आमचा करिक्युलम दिसेल, म्हणजे मी काय शिकवणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा हे तुम्हाला इथं दिसतील तुम्हाला काय काय मी शिकवलेलं आहे, इंट्रोडक्शन वगैरे, त्यानंतर ग्रॅव्हिटेशन आपलं चॅप्टर आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मिळून जातील. ठीक आहे, चला सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर आपल्या लेसनचं नावच आहे हीट. हीट काय आहे? एक प्रकारची एनर्जी असते. हीट काय असते? तर एक प्रकारची एनर्जी असते. हीट इज द एनर्जी विच कॅन फ्लो फ्रॉम हायर टेम्परेचर टू द लोअर टेम्परेचर. हीट काय एक एनर्जी आहे, ती नेहमी हायर टेम्परेचर टू द लोअर टेम्परेचर काय करत असते? फ्लो करत असते. ठीक आहे, नेहमी फ्लो करत असते. या गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे जर एकीकडे जर टेम्परेचर जास्त असेल, ठीक आहे, उदाहरणार्थ बघा इकडे टेम्परेचर जास्त आहे. ठीक आहे, इकडं घ्या, इकडं आहे 15 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, आणि दुसरं आहे इकडं आहे 4 डिग्री सेल्सिअस. समजून घ्या. मग काय होईल? टेम्परेचर जे हीट असते ही नेहमी काय होईल माहिती आहे का? हायर टेम्परेचर टू द लोअर टेम्परेचरकडे फ्लो करत असते. ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची. ठीक आहे, त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतर बघा हीट इज मेजर्ड इन द 2 ways. जी हीट असते आपण 2 प्रकारे मेजर करू शकतो. एक म्हणजे कॅलरीजमध्ये, ठीक आहे, आणि दुसरी म्हणजे ज्यूलमध्ये. आता कॅलरीज म्हणजे कसं काय आपण मेजर करू शकतो, कसं काय समजून घ्या एकदा. ठीक आहे, हीट इज मेजर्ड इन अ कॅलरीज. ठीक आहे, 1 कॅलरीज इज इक्वल टू द अमाऊंट ऑफ एनर्जी इज नीडेड टू राईज द टेम्परेचर ऑफ 1 ग्राम ऑफ द वॉटर बाय द 1 डिग्री सेल्सिअस. म्हणजे 1 ग्राम, ठीक आहे, 1 ग्राम वॉटरचं जर टेम्परेचर आपल्याला 1 डिग्री सेल्सिअसनं जर वाढवायचं असेल, ठीक आहे, 1 ग्राम वॉटरचं टेम्परेचर जर आपल्याला 1 डिग्री सेल्सिअसनं वाढवायचे असेल, त्यावेळेस तिथं जी काही हीट लागणार आहे, ते ज्यावेळेस तिथं जी काही हीट लागणार आहे त्याला आपण म्हणणार, काय म्हणणार? कॅलरीज असं म्हणणार. ठीक आहे, समजते मी काय म्हणतो? त्याला काय म्हणणार आपण? कॅलरीज असं म्हणणार. ठीक आहे, या गोष्टी लक्षात घ्या. थोड्याशा अवघड वाटतील पण इझी आहेत. ठीक आहे, त्यानंतर जे हीट असते हे आपण याला जूलमध्ये सुद्धा मेजर करू शकतो. ठीक आहे, मग 1 कॅलरीज म्हणजे किती आहे? 4.18 जूल. 1 कॅलरीज म्हणजे काय? 4.18 जूल. हे समजून घ्या. ठीक आहे, समजले. चला जाऊया आता समोर. त्यानंतर आताच तुम्हाला मी सांगितलं होतं हीट जी असते ही नेहमी हायर टेम्परेचरकडनं लोअर टेम्परेचरकडे फ्लो होत असते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला दिसेल 2 ऑब्जेक्ट आहेत. एक आहे कूलर ऑब्जेक्ट आणि दुसरा आहे वॉर्मर ऑब्जेक्ट. ठीक आहे, म्हणजे हा हॉट आहे आणि हा कूल आहे. ठीक आहे, मग काय होणार? जी हीट कशी फ्लो होणार? ही जी हीट आहे ना, हायर ऑब्जेक्टकडनं कूलर ऑब्जेक्टकडे फ्लो होणार, म्हणजे इकडनं इकडे जाणार ती. ठीक आहे, समजते ना तुम्हाला काय म्हणतो ते? अशा प्रकारे नेहमी हीट फ्लो होत असते. ठीक आहे, चला आता आपण बघूया हीट आणि टेम्परेचरमध्ये नेमका डिफरन्स आहे तरी काय. आपल्याला वाटतं की हीट आणि टेम्परेचर बऱ्याच वेळा सेम आहे, पण नाही. हीट काय आहे? एक एनर्जी आहे. ठीक आहे, हीट इज द फॉर्म ऑफ द एनर्जी. आणि टेम्परेचर इज द सेन्सेशन ऑफ द हॉटनेस ऑर कोल्डनेस. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट गरम आहे की थंड आहे जे आपल्याला जाणवतो की नाही त्याला आपण टेम्परेचर असं म्हणतो. ठीक आहे, आणि हीट काय आहे? तर एक एनर्जी आहे. ज्या प्रकारे आपण साऊंड एनर्जी बघितली, तर आपण मेकॅनिकल एनर्जी, केमिकल एनर्जी, ज्या काही एनर्जी बघितल्या हे फॉर्म झाले. ठीक आहे, मग त्याच प्रकारे
त्याच प्रकारे ही हीट काय आहे, एक एनर्जी आहे. जसं की साऊंड एनर्जी आहे, लाईट एनर्जी आहे, तसेच हीट काय आहे, एक एनर्जी आहे. आणि टेम्परेचर काय आहे, त्या हीटला मेजर करण्याचं, किती हीट आहे त्याला मेजर करण्याचं एक माध्यम आहे फक्त, आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे, चला बघूया आता कशा प्रकारे. हीट एनर्जी ऑफ द बॉडी कॅन बी defined as the form of the energy that can be transferred from one body to the another body within the itself. The temperature difference and can be generated by the body at the expense of the other form of energy. एवढं काही महत्त्वाचं नाही. हीट काय आहे, हीट इट इज द फॉर्म ऑफ द एनर्जी. ठीक आहे, इट ट्रान्सफर्ड फ्रॉम वन ऑब्जेक्ट टू द अनदर ऑब्जेक्ट वेन देर इज अ टेम्परेचर डिफरन्स. म्हणजे टेम्परेचर डिफरन्स असेल तरच हीट ट्रान्सफर होईल, अदरवाईज होणार नाही. दोन्हीकडे जर टेम्परेचर जर सेम असेल, ठीक आहे, दोन ऑब्जेक्ट आपण घेतले, दोघांचंही टेम्परेचर सेम असेल तर हीट फ्लो होणार नाही. ठीक आहे, हीट इज द फॉर्म ऑफ द एनर्जी, इट फ्लोज फ्रॉम हायर टेम्परेचर टू द लोअर टेम्परेचर. ठीक आहे, एवढं ध्यानात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता टेम्परेचर म्हणजे काय, तर टेम्परेचर काय आहे, इट इज द सेन्सेशन, इट इज द सेन्सेशन, ठीक आहे, ऑफ द हॉटनेस और कोल्डनेस. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट किती गरम आहे किंवा किती थंड आहे. ठीक आहे, याला आपण सरळ भाषेमध्ये टेम्परेचर असं म्हणू शकतो. ठीक आहे, पण हीटला जे आपण मेजर करतो की नाही, हे टेम्परेचर आपण मेजर करत असतो. ठीक आहे, बघा, टेम्परेचर ऑफ अ बॉडी इज मेजर्ड ऑफ द अमाऊंट ऑफ हीट इज कंटेन और प्रोसेस बाय द हीट. म्हणजे टेम्परेचर काय आहे, टेम्परेचर काय असतं की एखाद्या बॉडीमध्ये हीट किती आहे. ठीक आहे, त्या एखाद्या बॉडीमध्ये हीट किती आहे त्याला जे आपण मेजर करतो ना, ठीक आहे, त्याला आपण असं म्हणू शकतो की ते टेम्परेचर आहे. किती हीट आहे ते टेम्परेचर. ठीक आहे, समजून घ्या. ठीक आहे, मग हे जे टेम्परेचर असेल याला आपण सेल्सिअसमध्ये, केल्विनमध्ये मेजर करू शकतो. ठीक आहे, केल्विनमध्ये, फॅरनाईटमध्ये किंवा सेल्सिअसमध्ये त्याला आपण मेजर करू शकतो. ठीक आहे, समजले. त्यानंतर बघा हीट कशा प्रकारे ट्रान्सफर होते. ट्रान्सफर म्हणजे बघा एका ऑब्जेक्टमधून दुसऱ्या ऑब्जेक्टमध्ये जी हीट ट्रान्सफर होते ही कशा प्रकारे होते, त्याची इथं 3 माध्यम आपल्याला दिले. देर आर 3 टाइप्स ऑफ 3 ways of heat transfer. First one, that is the conduction आहे. It is the heat transfer from a hot to cold object. म्हणजे ही जी हीट ट्रान्सफर होते ही काय होते, हॉट ऑब्जेक्ट टू द कोल्ड ऑब्जेक्ट. एखाद्या गरम ऑब्जेक्टकडनं थंड ऑब्जेक्टकडे जे काही हीट ट्रान्सफर होते. ठीक आहे, दॅट आर इन द डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ द इच अदर. हे कधी होईल, ज्यावेळेस ते दोन्ही एकमेकाच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये असतील. डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये असतील त्यावेळेस हीट ट्रान्सफर होईल. म्हणजे इथं काय असतो की 2 ऑब्जेक्टमध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो. म्हणजे बघा, एक माझ्याकडे आहे हॉट ऑब्जेक्ट आणि दुसरा आहे माझ्याकडे कोल्ड ऑब्जेक्ट. ठीक आहे, आता याच्यामध्ये हे कोल्ड ऑब्जेक्ट आहे. ठीक आहे, आता या दोघांमध्ये हीट ट्रान्सफर कधी होईल, ह्या दोघांमध्ये हीट ट्रान्सफर कधी होईल, ज्यावेळेस या दोघं, ठीक आहे, ह्या दोघांमध्ये काहीतरी डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. या दोघांमध्ये काय आहे, कॉन्टॅक्ट आहे. आणि या कॉन्टॅक्टमुळं जी काही एनर्जी, जी काही हीट एनर्जी या हॉट ऑब्जेक्टमधून या ज्या काही कोल्ड ऑब्जेक्टमध्ये ट्रान्सफर होत आहे. म्हणजे जे काही मॉलिक्युल्स आहेत ते मॉलिक्युल इथे ट्रान्सफर होत नाहीत. ठीक आहे, मॉलिक्युल इथे ट्रान्सफर होत आहेत का, होत नाहीत. ठीक आहे, फक्त हीट एनर्जी ट्रान्सफर होत आहे ड्यू टू द टेम्परेचर डिफरन्स. मग डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे ना, मग याला आपण म्हणायचं कंडक्शन. याला काय म्हणायचं, कंडक्शन असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, चला नंतर बघा, the thermal conductivity of the different object decide how much heat is in it with time being transferred. ठीक आहे, thermal conductivity of the different object decided how much heat in which time is being transferred. म्हणजे याचा सोपा आपण म्हणू शकतो की एखादा जर ऑब्जेक्ट असेल, प्रत्येकाची थर्मल कंडक्टिव्हिटी असते वेगवेगळी असते सोप्या भाषेमध्ये. ठीक आहे, आणि त्याला मध्ये एखादा ऑब्जेक्ट किती वेळ घेतो हीट ट्रान्सफर करण्यासाठी. ठीक आहे, तिथे थर्मल कंडक्टिव्हिटी असते. नंतर आपण ते बघूच आहे, समोर दिलेच आपल्याला. आता बघा, कंडक्शनमध्ये काय असतो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो. कंडक्शनमध्ये काय असतो, ध्यानात ठेवा, कंडक्शनमध्ये काय असतो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो. एक मिनिट मित्रांनो, आता बघा मित्रांनो, आता कंडक्शनमध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो. कन्व्हेक्शनमध्ये काय असतं, इट ऑकर्ड व्हेन द मॉलिक्युल्स ॲब्झॉर्ब द हीट अँड स्टार्ट मुव्हिंग. आता कन्व्हेक्शनमध्ये काय होते, जे मॉलिक्युल्स असतात त्या सबस्टन्सचे ते काय करतात, हीटला ॲब्झॉर्ब करतात आणि ते मूव्ह करायला स्टार्ट करतात. फॉर एक्झाम्पल वॉटर, आपण वॉटरला हीट देतो, बरोबर आहे. मग जी खालची जे काही मॉलिक्युल असतात, बघा हे वॉटर आहे आपल्याकडे, तेव्हा बघा आता हे वॉटर आहे, ज्याला आपण हीट देतो, त्यावेळेस काही जी खालची मॉलिक्युल असतात हे हीट ॲब्झॉर्ब करतात. हीट ॲब्झॉर्ब केल्यानंतर त्यांना एनर्जी मिळते, मग ते जातात वरती. ठीक आहे, आणि जे वरचे आहेत
ठीक आहे, जे कूल मॉलिक्यूल आहेत ते येतात खाली. म्हणजे काय होतं, तिथं ॲक्च्युअल मॉलिक्यूल ट्रान्सफर होत आहे. ठीक आहे, सबस्टन्समधले. मग जिथं काय ॲक्च्युअल मॉलिक्यूल ट्रान्सफर होत आहेत, ठीक आहे, याला म्हणायचं कन्व्हेक्शन. आता रेडिएशन म्हणजे काय, जे रेडिएशन असते याच्यामध्ये जी काही हीट असते हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या माध्यमातून ही ट्रान्सफर होत असते. ठीक आहे, रेडिएशन. आता सनपासून अर्थवर जे काही आपला हीट येते, ठीक आहे, ती रेडिएशनच्या फॉर्ममध्ये येत असते. ठीक आहे, हे रेडिएशनच्या फॉर्ममध्ये येत असते. आणि रेडिएशन सर्वात महत्त्वाचं आहे की व्हॅक्यूममध्ये सुद्धा ही ट्रान्सफर होऊ शकते. ठीक आहे, रेडिएशनचं हे सर्वात एक महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला आता तुम्हाला एक्झाम्पल इथं समजेल. ठीक आहे, नेमकं मी तुम्हाला सांगण्याचा काय प्रयत्न करतोय. इथं बघा कंडक्शन आहे, दिसते ना कंडक्शन. कंडक्शनमध्ये काय बघा, हे तापलेलं तुम्हाला दिसते, इथं आपण गरम केले, त्याच्यामुळे बघा याचा जो हँडल होता तो पण गरम झालेला आहे. म्हणजे काय झालं, इथून हीट इथपर्यंत गेलं आहे, कारण या दोघांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे ना. म्हणजे आपल्याला म्हणता येईल एनर्जी इज ट्रान्सफर बाय द डायरेक्ट कॉन्टॅक्ट. जी काही हीट एनर्जी ट्रान्सफर होत आहे बाय द डायरेक्ट कॉन्टॅक्ट, त्याला आपण कंडक्शन म्हणायचं. समजले. त्यानंतर कन्व्हेक्शनमध्ये काय असते, एनर्जी इज ट्रान्सफर्ड बाय द मास ऑफ द मोशन ऑफ द मॉलिक्युल्स. मास मोशन ऑफ द मॉलिक्युल्स म्हणजे काय, च्या सबस्टन्समधले जे काही मॉलिक्युल्स आहेत ते ॲक्च्युअली ट्रान्सफर होतात. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल वॉटर बघा, वॉटरला जर आपण गरम करतो त्याला जे खालचे मॉलिक्युल असतात ते वरती जातात. ठीक आहे, आणि वरचे खाली येतात. म्हणजे हे प्रोसेस चालू राहते. म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो की जे काही मॉलिक्युल्स आहेत ते तिथं ॲक्च्युअल ट्रान्सफर होत आहेत. कन्व्हेक्शन म्हणायचं. रेडिएशन म्हणजे काय, एनर्जी इज ट्रान्सफर बाय द इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. जे काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन असते त्याच्या माध्यमातून जी काही हीट ट्रान्सफर होते ही व्हॅक्यूममध्ये सुद्धा होऊ शकते. ठीक आहे, याला आपण म्हणतो रेडिएशन. ठीक आहे, जी काही हीट सनपासून अर्थपर्यंत पोहोचते हे एक चांगलं उदाहरण आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, चला जाऊया समोर. आता जी काही टेम्परेचर असते, ठीक आहे, जे काही टेम्परेचर असते आपण मेजर करण्यासाठी आपल्याकडे 3 स्केल आहेत. ठीक आहे, पहिली स्केल आहे फॅरेनहाइट आहे, दुसरी आहे सेल्सिअस आणि तिसरी आहे केल्विन. या 3 स्केल आहेत. ठीक आहे, नंतर सर्वात महत्त्वाचं आहे लॅटेंट हीट म्हणजे काय. ठीक आहे, आता लॅटेंट हीट म्हणजे काय हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये लॅटेंट हीट काय आहे हे आपण समजून घेऊया. थँक्स फॉर वॉचिंग. टिल देन बाय बाय, टेक केअर अँड गॉड ब्लेस यू ऑल ऑफ यू.